हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल किचन मॅजिक विथ नितिमा। आज आपण बनवणार आहोत खसखसचा हलवा। सो लेट्स कुक। त्यासाठी मी खसखस रात्री भिजवून घेतलेली आहे। ह्या खसखसमध्ये भिजवताना मी त्याच्यात 7 बदाम घातलेले आहे। आता ह्या खसखसला मी चांगले निथळून घेणार आहे। ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढायचं आहे आणि हे बदाम सुद्धा सोलून घ्यायचे आहे। आता मी या खसखसला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। बदाम पण मी सोलून त्याच्यातच घातले आहे। आता आपण एका कढईमध्ये तूप गरम करणार आहे। तूप गरम झाले की ही वाटलेली खसखस आणि बदाम आपण ह्या तुपात चांगली भाजणार आहे। 1 वाटी खसखसला 1 वाटी तुपाचा प्रमाण आहे। तुम्ही ज्या वाटीने खसखस घेणार आहे त्याच वाटीने तुम्हाला तूप घ्यायचं आहे। आता आपल्याला ह्या तुपामध्ये हे खसखस लाल होईपर्यंत भाजायचं आहे। आपल्याला ह्याला एकसारखं हलवत भाजायचं आहे। ही खसखस तुम्ही रात्री भिजवून सकाळी हलवा करू शकताय। जर तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर खसखसला तुम्हाला सकाळी भिजवावं लागेल आणि त्याच्यात बदाम घालायचे। तुम्ही पाहत असाल की माझ्या खसखसचा रंग बदललेला आहे। ह्याला मी चांगलं भाजून भाजून लाल केलेला आहे। आपल्याला ह्याला अजून भाजायचं आहे। ह्याचा रंग अगदी लाल व्हायला पाहिजे। माझी खसखस भाजून लाल झालेली आहे। आता मी ह्याच्यात 1 वाटी दूध टाकणार आहे। आपण ज्या वाटीने खसखस घेतलेली आहे आपल्याला त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचं आहे। दूध, साखर, तूप सगळं त्याच वाटीने घ्यायचं आहे आणि एका वाटी खसखसला आपल्याला सगळं 1-1 वाटीच लागणार आहे। आता आपल्याला ह्या दुधात सुद्धा ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे। ह्याच्यात गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे ह्याला एकसारखं ढवळून आपल्याला दुधामध्ये हलवायचं आहे। आता ह्याला उकळी यायला लागलेली आहे। आपल्याला ह्या दुधामध्ये या खसखसला चांगलं शिजवायचं आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावर ताट झाकून ह्याला शिजवणार आहे। आता ह्याला उकळी आल्यावर आपण ह्याच्यावर 5 मिनिटासाठी ताट झाकणार आहे। ताट झाकल्यामुळे खसखस चांगली शिजते। आता ह्याला चांगली उकळी आलेली आहे आणि खसखस सुद्धा या दुधात चांगली शिजून झालेली आहे। आता आपल्याला ह्याला एकसारखं हलवायचं आहे आणि ह्याला थोडंसं घट्ट करायचं आहे। ह्याच्यातलं सगळं दूध आपल्याला आटवायचं आहे। आपण खसखसचा हलवा जितका हलवाल तेवढा तो चवीला उत्तम होतो, त्यामुळे जमेल तेवढा हलवायचं आणि त्याला व्यवस्थित खरपूस भाजायचं। मी ह्याला रंग येण्यासाठी थोडासा ह्याच्यात केशरी रंग घातलेला आहे। रंग घातल्यानंतर आपल्याला ह्याला परत हलवायचं आहे। हे आता हळूहळू घट्ट यायला लागलेलं आहे। ह्याच्यातलं सगळं दूध आटलेलं आहे। आता जरा वेळानं आपण ह्याच्यात साखर घालणार आहे। मी 1 वाटी साखर घातलेली आहे। आता साखर घालून आपल्याला ह्याला पुन्हा एकसारखं हलवायचं आहे। साखर विरघळेपर्यंत आपल्याला ह्या खसखसला एकसारखं हलवायचं आहे। साखर घातल्यामुळे ह्याला अजून छान रंग येतो। तुम्ही हवा असल्यास त्याच्यात गूळसुद्धा घालू शकताय। गुळाचं प्रमाण पण साखरेसारखंच आहे। 1 वाटी खसखसला 1 वाटी गूळ घालायचा आहे। माझा खसखसचा हलवा आता बनवून तयार झालेला आहे। मी ह्याच्यावर झाकण 5 मिनिटांसाठी ठेवणार आहे।
खसखसचा हलवा एकसारखा आणि व्यवस्थित झालेला आहे आणि ह्याचा वास पण अगदी छान येतो आहे. हा चवीलाही उत्तम लागतो. तुम्ही ह्याला गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून 15 दिवससुद्धा खाऊ शकताय. हा हलवा अगदी 2 चमचेच पुरेसा असतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.